नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. चला, ते इथे 10 किलो बटाटे घेतले. आपल्याला याचे चिप्स पाडून घ्यायचे. ह्या पद्धतीने साली काढून घ्यायचे छानपैकी, बघू शकता तुम्ही. आणि लगेचच पाण्यामध्ये सोडून घ्यायचा बटाटा साली काढलेला. तर याची आपण ह्या पद्धतीची किसणी आहे, त्याने आपण चिप्स पाडून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने चिप्स पाडून घ्यायचे, ते पण पाण्यामध्येच ठेवायचे. तर ह्या पद्धतीने पाण्यातच चिप्स पाडून घ्यायचे आपल्याला, म्हणजे लाल पडत नाही ह्या पद्धतीने. तर लगेच दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे. भरपूर पाणी लागतं धुवायला. तर बघू शकता ह्या पद्धतीने धुवून काढले. दोन तीन पाण्याने धुवून काढायचे आणि मग नंतर शिजायला घालायचे आपल्याला. तर इथं पाण्याला उकळी आली आपल्या. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं भरपूर. आणि चिप्स सोडून द्यायचे. जास्त वेळ लागत नाही शिजायला, झटपट होत्या उकळीच्या पाण्यामध्ये. तर बघू शकता या पद्धतीने आपण सर्व चिप्स सोडून घेतले आणि एकदा ह्या पद्धतीने हलवून घ्यायचे आणि शिजले का नाही बघायचे. तर बघू शकता, तर आपले चिप्स छानपैकी शिजलेले. तर आपण सर्व आता चाळणीत काढून घेणार आहे आणि उन्हाला वाळत टाकायला जाणार आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने पूर्ण चिप्स सुके करून घेतले पाण्यापासून आणि ह्या पद्धतीने पांगून द्यायचे. गरम असत्या खूप, म्हणजे थंड होत्या. तर हे छानपैकी उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. तर ह्याच पद्धतीने सर्व चिप्स आता घालून घेणार आहे. तर आपले चिप्स पूर्ण घालून होत्या. तर वाळल्यानंतर बघूया कसे होते ते. तर बघू शकता ह्या पद्धतीने वाळून झाले, एकदम पांढरे शुभ्र झाले. भरपूर पाण्याचा वापर केला आणि इथं तळून बघणार आहोत आपण. तर छान फुलते. भरपूर ऊन पडते, एकाच दिवसामध्ये पूर्ण कडक वाळून झाले. तर बघू शकते छान असे तळून झाले. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघू शकता ह्या पद्धतीचे आपले तळून खूप फुलले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.